आज आहे 26 ऑगस्ट म्हणजे आज आहे शनिवार. तर नमस्ते सर्वांना. नमस्ते. आता इकडे आपण कॅलेंडर घेऊन का बसलो मम्मी सांग? आपण होमस्टे कधी चालू करायचं त्याच्यासाठी ना. हां, कसं माहिती काय, जर एकदा चालू केलं ना तर तो व्यवस्थित चालू केला पाहिजे. आत्ता चालू केल्यावर बंद नाही करायचा. त्याप्रमाणे आता कधी फुल फ्लेज चालू करायचं हे आम्ही बघतोय. ऑगस्ट महिना तर आपण 26 ऑगस्ट महिना तर गेलाच, कारण आता रक्षाबंधन पण येणार आहे. हां, आणि रक्षाबंधनच्या आसपासच मम्मीची अपॉइंटमेंटसुद्धा आहे. नाहीतर आम्ही अगोदर पण रत्नागिरीला गेलो असतो आणि परत पण आलो असतो अपॉइंटमेंटसाठी. पण आता किती दिवस राहिले 4-5 दिवसच. तर ऑगस्ट महिना तर आपला गेला. मग आला आपला सप्टेंबर महिना. सप्टेंबर महिन्यामध्ये एक मोठी गोष्ट म्हणजे आपले गणपती बाप्पा येतात आणि ते येणार आहेत आपले श्री गणेश चतुर्थी आहे मंगळवारी 19 तारखेला. ऐकलंच काय? आता मला कन्फ्युजन काय आहे, चला मी सप्टेंबरला ओपन पण करतो, म्हणजे सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात होमस्टे ओपन करतो. पण कसं माहिती आहे, ओपन केल्यावरती एक 50% क्राऊड असला पाहिजे. असं ओपन केलं आणि आम्ही कामगार फिक्स ठेवले आणि कस्टमर आपले गेस्ट जर कमी आले तर विचार पडतो ना. ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर कसे हे चालणारे आहेच, पण सप्टेंबरमध्ये चालू करू की नाही करू हा क्वेश्चन मार्क आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही मला हेल्प करा. ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर हे फिक्स मी चालू करणार आहे. पण सप्टेंबरमध्ये काय झालं आहे, आता 19 तारखेला गणेश चतुर्थी बोललं की मुंबईमध्ये एवढे मोठे मोठे गणपती असतात. लालबागचे राजा, चिंतामणी, असे खूप खूप लांब लांबून माणसं इकडे दर्शनासाठी येतात. बरोबर, इवन गावावरून पण इकडे येतात आणि गावी पण गणपती असल्यामुळे माणसं सर्व गणपतीमध्ये बिझी असतात. गणपतीच्या आरतीमध्ये त्यांची सेवा करण्यामध्ये खूप बिझी असतात. तर असं नाही झालं पाहिजे की आपण ह्या महिन्यात चालू केलं आणि ते थोडंसं जरा कमी रिस्पॉन्स आला, असं नको व्हायला. म्हणजे आम्ही पण कसं एकदम फुल फ्लेज ऑक्टोबरपासून सुरुवात करू, पण सप्टेंबर पण मिस नको व्हायला, म्हणून हा क्वेश्चन मार्क पडतो की काय करायचं. तर तुम्हाला काय वाटतं ते पण आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुला काय वाटतं, चालू सप्टेंबरमध्ये करावं किंवा ऑक्टोबरमध्ये करावं? ऑक्टोबरमध्ये करायला पाहिजे. सप्टेंबरमध्ये माणसं बिझी असतील का? माणसं गणपती बघायला जातात जिकडे तिकडे, प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा येतात. आणि ऑक्टोबरपासून ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर तर हे कसं त्यावेळी घटस्थापना पण असेल, पण ते काही एवढं सर्व होत नाही. माणसं आपली जी फॅमिली आहे ती रत्नागिरीला कोकण फिरायला येऊ शकता तुम्ही आता तर कसं अजून एक लेट चालू करायचा कार निर्णय घेतला. ऑगस्टमध्ये काय नाही चालू केला, पहिलं तर म्हणजे पाऊस, ठीक आहे. आणि दुसरं कारण म्हणजे तिकडे पावसामुळे होणारा पाऊस चांगला तर वाटतो, पण खाली चिखल असतं, कोण घसरायला नको, कोणाला काय प्रॉब्लेम व्हायला नको. त्याच्यामुळे सेकंड रिझन आहे की ट्रॅव्हलिंग. पावसामध्ये तुम्ही किती फिरणार? कोकण फिरायला तुम्ही फिरणार तुम्ही, पण मध्ये मध्ये तुम्हाला थांबावं लागणार, ते एकदम व्यवस्थित होणार नाही. पण ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर हे असे महिने आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही फिरून तुम्ही प्रॉपरली एन्जॉय करू शकता. आमच्याकडे चांगलं जेवू शकता, व्हेज नॉनव्हेज सर्व. आता कसं फिश पण थोडे थोडे अवेलेबल आता ऑलमोस्ट व्हायला लागले, ह्याच्या अगोदर अवेलेबल होत नव्हते. तर परत आम्ही एकदा विचार करू आणि तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये सांगा की सप्टेंबर महिन्याबद्दल तुमचं काय मत आहे. आता इवन आपल्याकडे अजून एक असा पॉईंट आहे की आपल्याकडे जे काम करतात महिला ते पण तर गणपतीमध्ये बिझी असतील. बरोबर, प्रत्येकाच्या घरोघरी. गावी तर असं आहे की मुंबईला जसं घरोघरी येतं तसं गावीसुद्धा गणपतीचे उत्सव खूप उत्साहाने साजरे केले जातात. आणि प्रत्येकजण इवन आपल्या आजीकडे येते, इवन आजीकडे गणपती बाप्पा येतात, आत्तेकडे गणपती बाप्पा येतात, इवन मावशांकडे गणपती बाप्पा येतात. आणि गावामध्ये जेवढे आपल्याकडे काम करतात त्यांच्या घरीसुद्धा गणपती बाप्पा येतात. तर असं नाही झालं पाहिजे की आपण चालू केलं आणि ते कामाला येत नाहीत. हे पण म्हणजे सर्व गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. आपण होमस्टे सुरुवात करायच्या अगोदर आपण म्हणलं चला सुरू करूया आणि तुम्ही पण आला, पण आपल्याकडे मॅनपॉवरच नाही आहे. तर प्रत्येक गोष्ट आम्हाला लक्षात घ्यायची. आणि तुम्हीसुद्धा 5 महिने बघितलं असेल ना, तर तुम्हाला काय वाटतं, आम्ही तुमचंही मत घेतो आहे. आम्ही कसं घरी डिस्कशन करतो तसं आम्ही तुमच्यासोबत डिस्कशन करतो. तुम्हीसुद्धा आम्हाला सांगा की तुम्हाला काय वाटतं सप्टेंबर महिन्याबद्दल आणि किंवा कधी चालू केलं पाहिजे. आणि जेव्हा पण आम्ही चालू करणार आम्ही ऑफिशियली व्हिडिओ बनवणार की होमस्टे चालू झाला आहे, त्या सेम बुकिंग नंबर असणार आहे. आणि जे काय पैसे आहेत ते बघा केवढी महागाई झाली आहे, जेवण किती महाग झालं आहे, भाजीपाला केवढा महाग झाला आहे, पण सुरुवातीला आम्ही तोच रेट ठेवणार आहे. वेज थाली जे होती 250 रुपये तशीच
फिश थाली नंतर आपण चिकन थाली 350 ठेवली होती, मग फिश थाली 450 ठेवली होती आणि मटन थाली आपण 550 ठेवली होती. जशी क्वालिटी आम्ही देत होतो जी क्वांटिटी आम्ही देत होतो ती क्वांटिटी आम्ही मेंटेन करणार. व्हेज थालीमध्ये जसे 2-3 भाज्या आम्ही देत होतो, आमच्यातर्फेही आम्ही काय काय कॉम्प्लिमेंटरी देत होतो ते सर्व आम्ही तुमच्यासाठी ठेवणार. इवन ह्याच्यामध्ये ॲड ऑन इन्क्लुडेड सर्व्हिसेस आम्ही तुमच्यासाठी ठेवणार आहे. तर तुम्ही सुद्धा सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला हेल्प करा की कधी आणि कोणती डेट सुटेबल राहील आपल्याला सर्व हे काम करण्यासाठी. आणि असं नाही की ज्यावेळी सुरुवात करणं त्याचवेळी आम्ही रत्नागिरीला जाणार ना, आम्ही रत्नागिरीला थोडा अगोदरसुद्धा जाणार आहे, कारण सर्व सेटअप पण आपल्याला करायला पाहिजे, बघायला पाहिजे की सर्व बेडशीट, सर्व बेड, सर्व आपापल्या वेगवेगळ्या ठिकाणी जेवढे ठेवलेले आहेत ते सर्व व्यवस्थित आहेत का, अजून काय कमी जास्त पडायला नाही पाहिजे आणि सर्व व्यवस्थित झालं पाहिजे सर्व. तर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.